त्याच्यापूर्वी मी एक स्वर्गीय विष्णू सूर्या वाघ यांनी सुंदर असा ह्या गोव्याच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या आगमनावरती आणि या फोंड्या किल्ल्यावरती कसा पोहोचला याच्यावरती एक पोवाडा लिहिलेला आहे। तो एक पोवाडा मी सादर करतोय तुमच्या समोर। सभापती महाशय शाहीरकर विष्णू सूर्या वाघ म्हणतात, अनंत ऊर्जा घेऊन इथली सळसळते माती, दर्यावरून आले शिवाजी खडग घेऊन हाती, दुर्भाटीच्या बंदरावरती चरण स्पर्श केला, तेथून राजा फोंड्या मधल्या किल्ल्याशी आला, चहूबाजूने वेढा घालून केली तटबंदी, किल्ल्यावरची रसद तोडली युद्ध होई जंगी, 3 महिने युद्ध चालले तुंबळ घनघोर, हळूहळू ओसरू लागला मोहम्मद खाचा जोर, तशात पाऊस सुरू झाला असा धुवाधार, होऊन बिजली शिवरायांची तळपे तलपार, होऊन बिजली शिवरायांची तळपे तलवार,